या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप न्यूज। रिफायनरी विरोधावरून गेल्या 4 ते 5 दिवसांपासून राजापूर येथील राजकारण चांगलंच तापलंय। रिफायनरी संदर्भातील बैठक पार पडली। ही बैठक जवळपास 2.5 तास चालली। संध्याकाळी उशिरापर्यंत ही बैठक चालली। राजापूरच्या नगरपंचायतीत राजापूर नगर परिषदेच्या हॉलमध्ये ही बैठक पार पडली। या बैठकीला तज्ञ मंडळी, सर्व विरोधक, ग्रामस्थ आणि समर्थकही उपस्थित होते। उपस्थित ग्रामस्थांना या प्रकल्पाबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली। या प्रकल्पासंबंधी एक चित्रफितही दाखवण्यात आली। या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही। ठाकरे गटाने स्थानिकांना पाठिंबा दर्शवला होता, त्यामुळे बारसू येथील आंदोलकांची भेट घेण्यासाठी निघालेल्या ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांच्यासह 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। गेल्या अनेक तासांपासून राऊत आणि कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात आहेत। तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष, सोलापूर जिल्हाध्यक्ष जनार्दन पाटील यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय। रत्नागिरीच्या राजापूरमध्ये प्रस्तावित बारसू रिफायनरी प्रकल्पावरून कोकणात वातावरण चांगलंच तापलंय। प्रकल्पासाठी मातीचं सर्वेक्षण सुरू असताना मोठ्या संख्येनं आंदोलक, महिला, पुरुष सर्वेक्षणाच्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या। यावेळी आंदोलकांनी या माती सर्वेक्षणाला विरोध दर्शवला होता। या विरोधानंतर पोलीस आणि आंदोलक आमनेसामने आले होते। त्यानंतर या आंदोलक महिलांना प्रकल्पस्थळावरून हटवण्यासाठी त्यांच्यावर लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर करण्यात आला होता। यानंतर पोलिसांना सर्वेक्षणाच्या ठिकाणाहून आंदोलकांना हटवण्यात यश आलं होतं। रिफायनरी प्रकल्पाला नाणारऐवजी बारसू येथील जागा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 12 जानेवारी 2022 ला केंद्राला पत्र लिहून सुचवली होती। ते पत्र लिहिण्याआधी स्थानिकांचा विचार करायला होता। त्यावेळी ग्रामस्थांना विचारून पत्र देणं गरजेचं होतं, पण त्या पत्रानुसार आता सर्वेक्षण सुरू झालंय, तर आंदोलनकर्त्यांच्या बाजूने आपण आहोत हे दाखवण्याचा उद्धव ठाकरे प्रयत्न करतायत, असा आरोप पालकमंत्री उदय सामंत यांनी केलाय। उद्धव ठाकरे यांच्या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही तिखट शब्दात उत्तर दिलंय। बदला घेण्याची, सूड घेण्याची खुंशीवृत्ती तुमच्यात आहे, पण सत्याला सामोरे जाण्याची छाती तुमच्याकडे नाही। आम्हाला कोणताही बदला घ्यायचा नाही, ती आमची वृत्तीच नाही। आम्हाला या राज्यातील जनतेच्या आयुष्यात बदल घडवायचा आहे। सामान्य माणसं तुम्हाला मतदानातून जोडे मारतील, असा पलटवार मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या ट्विटमधून केलाय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।